Though this recipe is in Marathi, for my non-Marathi viewers, I have a special request for them. Even though I'm talking in Marathi, you should just do your phone settings to turn the captions on, and you will see everything in English in the captions. So please do try that setting on your phone and enjoy this recipe. नमस्कार मंडळी, फूडलँड मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे एक व्हेजिटेरियन डिश. सो लाल भोपळा. आज लाल भोपळ्याचं काहीतरी करूयात. लाल भोपळा हा भारतामध्ये तर थ्रू आउट द इयर मिळत असतो, पण अमेरिकेमध्ये साधारण फॉलच्या सीझनला लाईक सप्टेंबर ऑक्टोबर सीझनला तो पिकतो, पण इंडियन स्टोअर्समध्ये नेहमीच मिळत असतो. सो लाल भोपळा हा कलर बघूनच मला खूप छान वाटतं. सो मी नेहमी आम्ही आणत असतो. काय काय करत असता लाल भोपळ्याचं? लाल भोपळ्याची भाजी, नंतर लाल भोपळ्याची कोशिंबीर किंवा रायता पण खूप छान होतो. पण आज आपण बघणार आहे लाल भोपळ्याच्या घारग्या. सो चला तर मग बघूया सगळे साहित्य. हे आहे मध्यम आकाराचे चिरलेले साधारण 3 कप भोपळा, लाल भोपळा. साधारण 1.5 कप गूळ आहे किसलेला किंवा बारीक चिरलेला. 3 ते 4 कप गव्हाचं पीठ, चिमूटभर मीठ, चिमूटभर जायफळ पावडर, 1 चमचा वेलची पावडर आणि 2 चमचे तांदळाचं पीठ. पाहिलं कसा कापला भोपळा ते. सो आपण हे आता शिजवून घेणार आहे. आपल्याला कणिक मळताना पाण्याची गरज नाही आहे, सो आपण पाणी अजिबात घालणार नाही आहे. सो या भोपळ्याला शिजताना अगदी थोडंसं, अगदी पाव कपच्या पण थोडंसं कमीच पाणी घालायचं आहे. तर मग आता हे शिजवून घेऊया. साधारण हे जाडबुडाचं भांडं घ्यायचं आहे आणि हे मंद आचेवर शिजू दे 15 ते 20 मिनिटं. साधारण 20 मिनिटाने असा हा शिजलेला आहे. आता मी हा पूर्ण मॅश करून घेणार आहे असा, आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यात गूळ घालायचा आहे. हे असं सगळं पूर्ण मॅश झालेलं आहे. आपण भोपळा किसून सुद्धा शिजवू शकतो, पण किसायला जर वेळ नसेल तर पटकन मोठ्या फोडी करून आपण असं शिजवू शकतो. सो आता मी हे घालणार आहे. साधारण चवीनुसार गूळ, प्रत्येकाच्या गुळाची टेस्ट थोडी वेगळी असते. सो साधारण 1 वाटी 1.5 वाटी गूळ घालायचं आहे. आधी थोडा कमी घातला तरी चालेल, कारण आपण नंतर टेस्ट करून बघू शकतो. आता हा वितळायला पाहिजे ह्याच्यामध्ये. व्यवस्थित हलवून घ्या. 5 ते 7 मिनटं हा गूळ वितळेपर्यंत हे आपण हलवून घ्यायचं आहे. गूळ वितळताना पूर्ण लिक्विड होतं आहे, पूर्ण पाणी सोडतं आहे ते. सो आपण त्यामुळे मी मगाशी म्हटलं तसं पाणी आपल्याला लागणार नाही आहे कणिक मळताना. ह्याच पाण्यामध्ये आपण कणिक मळून घ्यायची. मधून हलवत राहा आणि थोडंसं अजून घट्ट झालं की आपण गॅस बंद करायचं आहे. साधारण 3 ते 4 मिनटं, आणि हे थंड व्हायसाठी आपण ठेवणार. आपण पुरण जसं करतो पुरणपोळीसाठी तशीच पद्धत आहे. एकदम सोपी झटपट रेसिपी आहे. त्याप्रमाणे गुळाचं प्रमाण आपण पाहायचं आहे. सो थोडीशी ह्याची चव घेऊन बघा आत्ताच, आणि जर कमी गोड असेल तर थोडंसं गूळ आत्ताच घालू शकतो आपण, कारण तो पूर्ण वितळायला लागतो. सो हे मध्ये मध्ये हलवत राहा, आणि आता 2 ते 3 मिनटांनी आपण हे बंद करूया. तुम्ही चव बघाल तेव्हा आपल्याला हे जास्त गोड चव लागणार आहे, कारण जेव्हा आपण गव्हाचं पीठ ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे तेव्हा ते चव बरोबर होणार आहे. पाहिलं हे मिश्रण आता थोडं थोडं घट्ट होत चाललं आहे. सो आपण 1-2 मिनटांनी आता हा गॅस बंद करायचा आहे आणि हे थंड करायसाठी ठेवणार आहे. थंड झाल्यावरच आपण वेलची पूड आणि जायफळची पूड घालणार आहे, कारण तेव्हाच तुम्हाला तो स्वाद त्याच्यामध्ये टिकून जाईल. आत्ता घातला तर तो स्वाद उडून जातो, म्हणून आपण ते मिश्रण साधारण कोमट झाल्यावर आपण त्या दोन्ही वस्तू घालायच्या. चला तर मग आता हा गॅस बंद करूया
आणि थोडंसं थांबूया एक 15-20 मिनटं हे थंड व्हायसाठी. किती सुंदर केशरी कलर आहे. आपला गूळसुद्धा साधारण पिवळसर होता, त्यामुळे याला जास्त डार्क कलर नाही आला आहे, पण हा सुंदर कलर खूप फ्रेश वाटतो. आता ही साधारण अशी कन्सिस्टन्सी असली पाहिजे. आता आपण थांबूया 15 ते 20 मिनटं. थंड झालं की आपण ह्याच्यामध्ये वेलची पूड आणि जायफळची पूड घालणार आहे. हे मिश्रण मी आता एका भांड्यात काढून घेतलं आहे आणि जायफळ पावडर आणि वेलची पावडर ह्याच्यावर मी घातली आहे. हलवून मी आता ते फ्रीजमध्ये ठेवणार आहे. सो मगाशी मी जसं म्हणलं, आपण हे मिश्रण ऑलरेडी करून ठेवलं होतं आणि जेव्हा आपण जॉब करत असतो तेव्हा आपल्याला पटकन झटपट काहीतरी करून ठेवायचं असतं. सो प्लॅनिंग वाईज हे मिश्रण आपण आदल्या रात्री करून ठेवलं तरी चालेल आणि सकाळी आपण जस्ट 30 सेकंड मायक्रोवेव्ह करून नॉर्मल टेम्परेचरला आणायचं. त्याच्यानंतर आपण आता पीठ मळून घेऊ. सो हे कणिक मी अंदाजानेच घेणार आहे, कारण भोपळ्यामध्ये भरपूर गुळाचं आणि त्याच्या स्वतःचं आमचं पाणी जे आहे ते ऑलरेडी आहे. सो वरून पाणी नाही घालत आहे कारण त्याची चव बदलणार. एक चिमूटभर मीठ या गव्हाच्या पिठामध्ये आणि जसं म्हणलं तसं 2 चमचे तांदळाचं पीठ, कारण याच्यामुळे जरा थोडं खमंग खुसखुशीत होणार आहे ते. सो आता हे थोडंसं मिक्स करून घेऊया आणि अंदाजाने आपण थोडं थोडं घालून मळत राहूया, कारण एकदम घातलं तर कदाचित जास्त पीठ घालायला लागेल. मी आता अर्धच घातलं आहे, तर हे मळून घेऊया. पाहिलं हे कणिक मळून झालेलं आहे. हा गोळा रेडी आहे. पाण्याचं प्रमाण मी पाणी वरून घातलेलं अगदी 2-3 चमचे, जसं लागेल तसं. पीठ जर जास्त झालं चुकून तर थोडंसं 2-3 चमचे पाणी घालून व्यवस्थित हे असं पुरीसारखं मळून घ्यायचं आहे. आणि सो लाल भोपळ्यामध्ये व्हायटॅमिन एचं प्रमाण भरपूर आहे. तो लो कार्ब्स मानला जातो. सो इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी, आयसाईट बूस्ट करण्यासाठी, तसंच हार्ट हेल्थ राखण्यासाठी आणि अशा बऱ्याच विविध प्रकारे ह्याचा गुणधर्म आहे. आपल्या नियमित आहारामध्ये तुम्ही नक्की ह्याचा वापर करा. त्यामुळे आता मी चहा ठेवलेला आहे तिथे. चहाबरोबर खूप छान लागतात ह्या. सो एक 5-10 मिनटं थांबून आपण ह्याच्या गार्गी करायला घेऊयात. सो साधारण 10 मिनटं झालेली आहेत आणि मी ह्याचा अर्धा गोळा काढून घेतला आहे आणि साधारण एवढे पुरी होऊन थोडेसे 1 लिंबा एवढे आपण गोळे करून घेऊयात आणि त्याच्यानंतर हे गार्गे तळूयात. ह्याच्यामध्ये अजून एक वैशिष्ट्य म्हणजे एक कणही साखर नाही आहे, आपण गूळ घातला आहे, जो पण हेल्दी आहे, एकदमच पौष्टिक असतो तो. सो ते एक वैशिष्ट्य आहे या रेसिपीचं. आणि दुसरं म्हणजे हे मिश्रण आपण करून ठेवून फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि जसं पाहिजे तसं मळू शकतो. सो नॉर्मली मुलांच्या डब्यामध्ये किंवा आपणही कधी प्रवासाला जातो तेव्हा आपल्याला काहीतरी खायला हवं असतं. सो समथिंग काहीतरी पौष्टिक म्हणून आपण हे करून घेऊ शकतो प्रवासासाठी. आणि मला आठवतं की आम्ही सहलीला जायचो शाळेत असताना, तेव्हा आई हे घारगी करून द्यायची. सो खूप मजा यायची ते खायला. आणि कमी साधारण गोड तुमच्या मापाप्रमाणे घेऊ शकता. चहाबरोबर तर खूपच छान लागतात. सो नक्की करून बघा. गव्हाचं पीठही घेऊ शकता. मी तेल घेतलं आहे आणि तुमच्याकडे साधारण दुधाची पिशवी असेल तर त्याला तेल लावून तुम्ही करू शकता. माझ्याकडे नाही आहे, सो मी साधारण ह्या ओट्यावरच स्वच्छ करून तेलाने थोडंसं सारवलं आहे. सो हे तेलावरच लाटू शकतो किंवा गव्हाचं पीठही तुम्ही लावू शकता. फक्त गव्हाचं पीठ लावलं की आपल्या कढईमध्ये जे तेल असतं त्याच्यात ते थोडंसं जमतं. सो म्हणून मी तेलाच्याच, आणि ह्या थोड्याशा अशा जाडसरच करायच्या आहेत, तुम्ही बघालच. सो ह्या मी एक 5-6 करून ठेवते. मग हे तेल तापलेलं आहे का बघूयात. मी कणिक मळतानाच तेल तापवून बारीक गॅस करून ठेवला होता. सो बघूयात तापलं आहे का. हे असं वरती आलं म्हणजे तापलं आहे. तर आता गार्गे तळायला घेऊया. करून घेतलेत आणि हे जे पीठ आहे
ते मी फ्रीजमध्ये ठेवून देणार बंद डब्यामध्ये. ते पुन्हा कधीतरी करू शकतो. हे सावकाश असं सोडूयात. ही घारगा मोठा होता त्यामुळे मी एका वेळी एकच टाकते. फुलतोय आणि नाही फुलले तरी काही हरकत नाही कारण टेस्ट तर सेमच लागणार आहे. सो साधारण कडा त्याच्या गोल्डन ब्राऊन झाल्या की आपण तो परतायचा आहे आणि तेल गरम असणं खूप महत्त्वाचं आहे. सो चला तर मग पलटूया. हे बघा, हा सुंदर कलर आहे ना. साधारण 1 मिनिट तळायचं आहे आणि मग नवीन करूयात. सो ही दुसरी बाजू परत. सो हा झालेला आहे, काढून घेऊयात. चहा पण रेडी आहे. हे असे दिसतात. किती छान कलर आहे आणि खूप मऊ पण नाहीत आणि खूप कडक पण नाही आहेत. असे मीडियम असे झालेत कारण आपण ते तांदळाचं पीठ घातलं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी आपण जायफळ पावडर घातली होती ती तुमच्याकडे नसेल तरी चालेल. अख्खा जायफळ असेल तर तो किसून थोडासा घातला तरी चालेल. पण तुम्हाला नसेल आवडत तर काय हरकत नाही. आपण नुसती वेलची पावडर जरी घातली तरी खूप छान लागतं ते. सो चला तर मग चहाबरोबर ह्याचा आस्वाद घेऊया. छान खुसखुशीत झाले होते आणि आपण जसं पाहिलं तसं खूप सोपी पद्धत आहे. तुमचं थोडंसं प्लॅनिंग असेल तर तुम्ही अगदी झटपट करू शकता. ही आपण सकाळी ब्रेकफास्टलाही खाऊ शकतो किंवा मी आधी सांगितल्याप्रमाणे प्रवासातही घेऊन जाऊ शकतो, मुलांना डब्यातही देऊ शकतो. सो खूप झटपट आणि पौष्टिक अशी ही डिश आहे. आता इथेच मी तुमचा निरोप घेते. फूडलँड मराठीमध्ये आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि ही रेसिपी पाहिल्याबद्दलही खूप खूप धन्यवाद. आता पुन्हा भेटूया पुढच्या छान छान रेसिपी बरोबर. बाय. सो मी नेहमी म्हणते तसं ही रेसिपी नक्की करून बघा आणि मला तुमचा प्रतिसाद कळवा. मला खूप आवडेल तुमचा प्रतिसाद ऐकायला आणि तुमच्या काही नवीन ह्यामध्ये मॉडिफिकेशन्स आहेत तर मला त्या पण कळवा, म्हणजे मलासुद्धा त्याचं ज्ञान मिळेल. सो ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. अंटिल देन, बाय.